काँग्रेस जनसंघर्ष यात्रा 21 जानेवारीला सावंतवाडीत दाखल होणार आहे। या यात्रेचा समारोप रायगडात होणार आहे, अशी माहिती आज येथे आयोजित पत्रकार परिषदेत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विकास सावंत यांनी आज येथे दिली। या यात्रेच्या माध्यमातून जनतेचा आवाज उठवण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे। या निमित्त येथील गांधी चौकात काँग्रेसचा मेळावा आयोजित करण्यात आला आहे। या मेळाव्याला माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांच्यासह तब्बल 50 काँग्रेस नेत्यांची टीम उपस्थित राहणार आहे। 22 तारखेला कणकवलीत प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक होणार आहे, असेही सावंत यांनी सांगितले। यावेळी काका कुडाळकर, रवींद्र म्हापसेकर, महेंद्र सांगेलकर, तौकीर शेख, संतोष जोईल आदी उपस्थित होते। काँग्रेस पक्षामार्फत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जनसंघर्ष यात्रा आयोजित करण्यात आलेली आहे, जेणेकरून सरकारच्या चुकीच्या धोरणांचा जो फटका जनसामान्यांना बसतोय त्याच्या विरुद्ध आवाज उठवणं, त्या समस्या स्थानिक पातळीवरच्या वगैरे समजून घेणं आणि त्यातून लोकांना काय आणि कोणत्या पद्धतीने दिलासा देता येईल या प्रयोजनासाठी म्हणून या संघर्ष यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं होतं। आणि त्यापैकी 13 तारीखपर्यंत जानेवारीच्या हा पहिला टप्पा, दुसरा टप्पा असं करत 6 महसुली विभागापैकी 5 महसुली विभागांचा कार्यक्रम संपुष्टात आलेला आहे। आता शिल्लक असलेला कोकण विभाग, जो कोकण महसुली विभाग आहे, त्याची जनसंघर्ष यात्रा शुभारंभ सावंतवाडीमध्ये 21 तारखेला जानेवारीच्या दुपारी 3 वाजता ही सर्व मान्यवर मंडळी येऊन होणार आहे। आणि 25 तारखेपर्यंत हा कोकण विभागाचा दौरा हा ठाणे जिल्ह्यामध्ये समारोप होणार आहे। यावेळेला जी मान्यवर मंडळी येणार आहेत त्याच्यामध्ये प्रदेशाध्यक्ष आणि माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण साहेब, लोकसभेतील विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे साहेब, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, त्याचबरोबर विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, माजी मंत्री नसीम खान, खासदार हुसेन दलवाई, आमदार भाई जगताप, आमदार विश्वजित कदम, काँग्रेस पक्षाच्या युवक विभागाचे म्हणजे युवक काँग्रेसचे प्रांताध्यक्ष सत्यजित तांबे, त्याचबरोबर महिला काँग्रेसच्या अध्यक्षा, प्रांताध्यक्षा महिला काँग्रेस चारुताई टोकस अशी, आणि स्थानिक पातळीवरचे माजी आमदार विजय सावंत, माजी आमदार सुभाष चव्हाण जे आमचे प्रभारी पण आहेत, राजन भोसले जे पक्षाचे प्रभारी दुसरे आहेत, अशी आणि अनेक मान्यवर मंडळी, जवळपास 50 ते 60 मान्यवर मंडळी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेणार आहेत। यावेळेला सावंतवाडीमध्ये दिनांक 21 रोजी संध्याकाळी 4 वाजता आम्ही जाहीर सभेचं आयोजन केलं आहे गांधी चौक येथे, आणि त्यासाठी त्यांच्या राहण्याच्या ठिकाणापासून म्हणजे मळगाव कोकण क्राउन हॉटेलपासून रॅली सुरू होईल। आणि ती रॅली संपूर्ण शहराला जरी न फिरवता आली तरी शहरातल्या बहुसंख्य भागातून फिरून येणार आहे। आणि त्या रॅलीच्याच आयोजनामध्ये माझगाव येथे माजी मंत्री स्वर्गीय भाईसाहेब सावंत यांच्या समाधीला पुष्पहार अर्पण करण्याचा कार्यक्रम, आणि तलावाच्या काठी माननीय कैलासवासी शिवरामराजे भोसले माजी आमदार यांच्या पुतळ्याला पुष्पहार असं आयोजन आहे। परंतु ही रॅली सुरू होण्यापूर्वी श्रीदेव पाटेकराचं दर्शन राजवाडा सावंतवाडी इथे जाऊन घेतलं जाईल, आणि स्वर्गीय शिवरामराजेंच्या कुटुंबियांना सुद्धा त्या ठिकाणी ही मान्यवर मंडळी भेट घेतील, असा एकंदरीत हा कार्यक्रम आहे। आणि रात्री मुक्काम हा सावंतवाडीमध्ये या मंडळींचा असेल, आणि तदनंतर दुसऱ्या दिवशी दिनांक 22 रोजी रॅलीने ही सगळी मंडळी पुन्हा सकाळी 9 वाजता प्रयाण करतील कुडाळकडे, कारण सावंतवाडीमध्ये जो कार्यक्रम आयोजित केला आहे तो सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाशी संबंधित असलेल्या 3 तालुक्यांचा मिळून असेल, ज्याच्यामध्ये दोडामार्ग, वेंगुर्ला आणि सावंतवाडी या तालुक्यांचा समावेश असेल। तसाच कुडाळमध्ये कुडाळ, मालवण ह्या 2 तालुक्यांचा समावेश असलेलं
ठिकाण म्हणून कुडाळमध्ये त्या रॅलीचा प्रवास होईल आणि त्यामध्ये आदरणीय बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्याचा कार्यक्रम होईल आणि तिथेच ज्याला कॉर्नर मीटिंग म्हणतो अशा स्वरूपात, कारण रथाचं आयोजन आम्ही केलं आहे पक्षाच्या वतीने, त्या रथामधूनच प्रांताध्यक्ष महोदय संबोधन करतील 2-5 मिनिटाचं आणि तिथून तो प्रवास पुन्हा सुरू होईल आणि कणकवलीमध्ये सकाळी 11 वाजता रॅलीने जाऊन त्या ठिकाणी कार्यकर्त्यांचा मेळावा, भगवती हॉल इथे कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केला आहे आणि तो साधारणपणे तासाभराचा कार्यक्रम झाल्यानंतर तिथून पुन्हा सर्व मंडळी ही रत्नागिरी जिल्ह्यात प्रवेश करतील. राजापूर येथे जाहीर सभेचं आयोजन साधारणपणे 1 वाजताच्या दरम्याने, 1 ते 1:30 वाजताच्या दरम्याने आयोजित करण्यात आले. असा हा कार्यक्रम राहील.